जोरदार अवकाळी पावसामुळे सांगली शहरातील डॉ. बाबासाहेब आंबेडकर स्टेडियम येथे पाण्याचे तळे साचल्याने विक्रेत्यांचे मोठे नुकसान झाले आहे. सांगली महापालिकेने रस्त्यावरील विक्रेते तसेच भाजी विक्रेते आणि फटाके विक्रेते यांच्यासाठी डॉ. बाबासाहेब आंबेडकर स्टेडियम या ठिकाणी 300 स्टॉल उभे केले होते. गेल्या 4 दिवसांपासून हे ठिकाणी प्रदर्शन सुरू आहे. मात्र अचानकपणे आज अवकाळी पाऊस झाल्याने सर्वच विक्रेत्यांची तारांबळ उडालेली आहे. कापड विक्रेते तसे शहरातील फेरीवारे यांच्यासाठी एका छताखाली स्टॉल उभारण्यात आले होते. मात्र अचानक आलेल्या पावसाने विक्रेत्यांचे मोठे नुकसान झाले आहे. परिसरात चिखल झाल्याने माल बाहेर काढणेही मुश्किल झाले होते. त्यामुळे आता सांगली महापालिकेचे आयुक्त नेमकी काय भूमिका घेणार याकडे विक्रेते आणि व्यापारी यांचे लक्ष लागून राहिलेले आहे. अधिकाऱ्यांचा अनुभव वेगळा असतो, स्थानिक नागरिकांचा, स्थानिक नेतृत्व करणाऱ्यांचा अनुभव वेगळा असतो. हा प्रसंग घडणार आहे याची कल्पना मी महापालिका प्रशासनाला दिली होती. जरी निर्गाचा पाऊस पडला नाही, हस्ताचा पाऊस पडला नाही, परतीचा पाऊस पडला नाही, तरीसुद्धा दिवाळी पाऊस हा होतोच ही भूमिका आम्ही सांगितली होती. आज अधिकाऱ्यांचा नाविन्याचा हट्ट असेल किंवा हितावून बसवायचा हट्ट असेल, विविध चर्चा उठलेल्या आहेत. आम्हाला त्या चर्चेत जायच नाही. मात्र यात आमच्या व्यापाऱ्यांचं, आमच्या पत्रविक्रेत्यांचं नुकसान झालंय. आज ह्या नुकसानाची जबाबदारी कोणाची? आज आमच्या या विक्रेत्यांचं झालेलं आर्थिक जे नुकसान आहे, ह्या नुकसानाची जबाबदारी कोण घेणार आहे? आज आम्हाला आम्ही मंत्री येऊन बसवतील. आज कसं व्यापार चालू होईल? पण आजपासून उद्या 2 दिवस पाऊस आहे, 4 दिवसावर दिवाळी आहे, 2 दिवसावर दिवाळी आहे. या व्यापाऱ्यांचं आता नुकसानाची जबाबदारी कोण घेणार आहे का? आमचा साधा सरळ प्रश्न होता. आम्हाला जे पुढे दिसत होतं ते आम्ही सांगितलं होतं. भले आमच्या त्यात स्वार्थ असेल, आमच्या विक्रेत्यांचा त्यात फायदा असेल, मात्र ह्या घटना घडू नयेत म्हणून आम्हीही कल्पना दिली होती. आता याबाबत प्रशासनानं योग्य ती भूमिका बजवावी आणि प्रशासनानं या व्यापाऱ्यांच्या हिताचे निर्णय, इथून पुढं पतधोरण करताना असले कुठलेही निर्णय घेताना पूर्वीचा अनुभव, वातावरण, हवामान आणि प्रशासनात असलेली अस्थिरता. आज तुम्हाला पावसाचं सुद्धा आम्ही सांगितलं असताना ह्यावर पत्रे घालणं गरजेचं होतं, मात्र पत्रे घातले नाहीत. अजूनही फटाके व्यापारी आले नाहीत म्हणून मोठं नुकसान टळलं आहे. मात्र आज आमच्या कापड विक्रेत्यांचं, इथं आलेल्या फाटायच्या कंदील विक्रेत्यांचं, बाकीच्या विक्रेत्यांचं नुकसान झालं आहे. आता महापालिका प्रशासनानं ह्यात जबाबदारी घ्यावी आणि आमच्या माणसांची नुकसान भरपाई महापालिकेने द्यावी ही मागणी आज प्रामुख्याने. आजचं निर्णय काय लावलं तुम्ही? आज आम्ही पूर्वीच्या जागेवर, आम्ही आज बुधवारचा आम्ही त्यांना अल्टिमेटम दिला होता. बुधवारपर्यंत इथं व्यवसाय झाला तर आम्ही इथं थांबू, अन्यथा आम्ही आमच्या जागेवर जाऊ. आज महापालिका प्रशासनानं इथं ग्राहक यावं म्हणून आज प्रत्येक पेपरमधून पॅम्पलेटसुद्धा टाकलेले आहे. त्यांनी त्यांचा प्रयत्न केला आहे, मात्र निसर्गासमोर आणि ह्या प्रयत्नासमोर इच्छाशक्ती कमी पडली आणि घेतलेल्या सूचनांचं पालन झालं नाही, त्यामुळे हा प्रसंग घडतोय. आता आमचे विक्रेते आजपासून मेन रोड, मारुती रोड, कापडपेठ, स्टेशन रोड या सर्व ठिकाणी जिथं जिथं बसत होते तिथं तिथं बसून ते व्यापार करतात. ब्युरो रिपोर्ट, SBN मराठी.